सर्वांना खूप आवडत असतात. पण पाऊस चालू असेल बाहेर तर या भज्यांना जरा जास्तच मागणी होती. घरातल्यांचं असं म्हणणं असतं की बाहेर पाऊस चालू आहे आणि छान मस्त अशी तुझ्या हातची गरमागरम भजी बनव. मग काय, मी गेले किचनमध्ये, बघितलं मुगाची डाळ आहे का, आणि मग मी मुगाची डाळीची गरमागरम भजी बनवली. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मुगाची भजी तयार झालेली आहे. खूप झटपट तयार होतात. फक्त आपल्याला डाळ एक तासभर भिजवून घेतली की मुगाची भजी अगदी झटपट तयार होऊन जातात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात का. मुगाची भजी खाण्यासाठी तयार आहेत. आता ही मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. अगदी खूप टेस्टी होतात हो ही मुगाची भजी. ती इतकी टेस्ट छान लागते ना. आणि मी याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे तर टेस्ट जरा जास्त वेगळी येते. हे मी मुगाची डाळ एक तासभर पाण्यात भिजवलेली आहे. 2-3 तास भिजवली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण जास्त भिजवायची गरज नसते. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. त्याच्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर अद्रक टाकलं आहे थोडंसं, आणि जिरं अर्धा टीस्पून, त्याचबरोबर धने अर्धा टीस्पून, आणि खूप सारा कढीपत्ता. आता आपण याला वाटून घेऊया. कढीपत्ता आणि कोथिंबीरही तुम्ही घेऊ शकता. आता याला मी बारीक वाटून घेतलं आहे. बघताय तुम्ही, आधी सुरुवातीला हे वाटून घेतलं म्हणजे डाळ याच्यामध्ये व्यवस्थित आपली वाटल्या जाते. याच्यामध्ये ते लसूण वगैरे लसूण वगैरे व्यवस्थित वाटला जातो. नाहीतर काय असतं, ते शक्यता वाटताना हिरव्या मिरच्या आणि लसूण हे तसेच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी आपण हे मसाले वाटून घेतले आणि मग आता याच्यामध्ये आपण मुगाची डाळ घालून आता यालाही जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने थोडं जाडच वाटायचं आहे म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. छान भजी झालेली आहे. भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि आता आपण याच्यात मसाले मिक्स करूया. लाल मिरची पावडर आपल्या चवीला घालायचं आहे, अर्धा टीस्पून मी घेतला आहे. हळद घेतली अर्धा टीस्पून. हळद मी थोडी जास्त घालणार आहे कारण की कलर छान येतो मग त्याने. हिंग घालूया अर्धा टीस्पून. मीठ घालूया चवीला, 1 टीस्पून मी घेतलेला आहे. आणि हा कांदा, एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. पाहिजेच तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आणि तांदळाचं पीठ 2 टेबलस्पून. हे पण ऑप्शनल आहे, नको असलं तर नाही घातलं तरी चालेल, पण तांदळाचं पीठ घातल्याने हे भजी खूप छान कुरकुरीत होतात. आता व्यवस्थित याला फिरून घेऊ. छान फिरून घेतलं. हळद मला थोडी कमी वाटत होती कलरसाठी, म्हणून मी अजून थोडी हळद घातली आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे भजी तळण्यासाठी. आणि बघू शकता आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण भजी करायला घेऊयात. इथे तेल गरम झालं आहे आणि तेलात आपण भजी तळायला घेतो आहे. वेग लहान वेग कमी कमी जास्त करायचा आहे, नाहीतर कधी कधी भजीवर जळू शकतात आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात. बऱ्याच वेळेला खाली हे मुगाची भजी तळायला लागतात, त्याच्यामुळे गॅस खूप छोटा वेग नाही ठेवायचा आहे, मोठा वेग, आणि मग मधून छोटा मोठा असं करत ही भजी तळायची आहे. एक एक करून भजी टाकून घेतो आहे. छान स्मेल येतो आहे त्यांचा. भजी टाकतो आहे आपण. आपली भजी होत आहे. एका साईडने झाली की आपण दुसऱ्या साईडने पण याला व्यवस्थित उलटून घेऊयात.
आपली भजी छान झालेली आहेत, बघू शकताय. एका साईडने आपण याला व्यवस्थित होऊ दिले आणि आता आपण याला काढून घेऊया. भजी झालेली आहे. इथं भजी आपली तयार झालेली आहे. सॉस सोबत मी घेतली आहे. काय करायचं आहे, रेसिपी बघून झाली की लगेच लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करायची आहे. आणि माझ्या हेल्थ मंत्राची सोनं चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. परत भेटू एक अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.